हॅलो फ्रेंड्स, मी प्रज्ञा. स्वागत आहे तुमचं प्रज्ञास योग या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आता वाजले दुपारचे 12:30. सगळी कामं आवरून जेवणाची, वाड्यातली वगैरे आम्ही बाहेर आलो आहे. लास्ट व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलंतच की घराच्या समोर म्हणजे जिथे आपण भाजी वगैरे पेरतो परसबागेत आपल्या साफसफाई केली, मशीन मारली होती आणि थोडीफार मशीन तर सगळी मारून झाली. आता ते गवत जे कापलेलं वगैरे आहे ते सुकून जाणार आपल्या आपणच, कारण ऊन पण खूप कडक आहे. तर जिथे भाजीचे वाफे तयार केले होते ना तिकडे आता त्या काट्या वगैरे सगळ्या सुकून गेल्या आहेत ना, त्या आता आम्ही काढतोय. म्हणजे सुयोग काढायला सुरुवात केली त्यांनी. तर दाखवते मी तुम्हाला. हे इकडचं सर्व काढून झालंय, थोडंफार आहे ते काढायचं आणि जेवढी आपल्याला लाकडं मिळाली आहेत ना तेवढी आम्ही गोळा करून एक साईडला ठेवून दिले चुलीत टाकण्यासाठी. थोडी लाकडं तोडून ठेवून दिले. ह्यामध्ये बरीचशी लाकडं आपल्याला मिळतील. हे बघा, इथे पण आहेत आणि इथे आहे करांद्याची वेल, जी की आता सुकली आहे. आणि करांदे जेवढे होते तेवढे आम्ही सगळे काढून घेतले, जे की तुम्ही व्हिडिओमध्ये बघतातच. जसं जसं आम्ही काय काय भाज्या वगैरे काढतो, करांदे काढतो, ते व्हिडिओमध्ये आम्ही सगळं दाखवतो. तर आता हे सगळं वेल काढणार आहे पूर्ण. ही वेल आपण आता काढतोय ना, त्यातली थोडीफार पानं तर हिरवी आहेत ना, मग अजून धरले असते काय करांद्याला? नाही ना, म्हणजे आता संपले. अच्छा, हा, एकदम छोटे. अच्छा, काढून टाकायचे सर्व. परत काढून राखीमध्ये ठेवून द्यायचे. आपल्या म्हणजे आता आपण ह्याच्यामध्ये जे एवढ्या छोट्या साईजचेच आपण करांदे रुजत घातले होते ना म्हणजे, तर मग आता ते वाढणार की त्याची साईज वाढणार फक्त? हा, अजून एक्स्ट्रा आले नसतील ना? अच्छा, हा हा, तेच मला विचारायचं होतं, कारण हे सगळं माझ्यासाठी नवीन आहे. वेलीला येतात काय? हां, तर ह्याच्यामध्ये ना आम्ही जे की तुम्ही शॉर्ट व्हिडिओ आपले लॉंग व्हिडिओ सगळे बघितले आहात. आम्ही ह्याच्यामध्ये असे करांदे जवळजवळ 8-9 असतील ना, काहीतरी जास्त पण असतील, मला आता आठवत नाही आहे. तेवढे आम्ही असं एक एक खड्डा करून रुजत घातले होते. त्याच्यानंतर ही वेल आली आणि ह्याच्यावरती पण आम्हाला बरेचसे करांदे मिळाले. तर हे बघा, काय काय ना अशी एकदम छोटी साईजच राहिली, कारण ह्या वर्षी पावसाने जरा भरपूर नुकसान वगैरे केलेलं होतं. स्टार्टिंगला पाऊस भरपूर लागत होता, महिनाभर. तेच अजूनपर्यंत पडतच होता दिवाळीपर्यंत. पण मध्यंतरी तर खूप असं ना भरलं होतं पाणी बिणी सगळं, त्यामुळे भाज्या वगैरे पण सगळ्या खराब होऊन जायच्या. तर आता हे म्हणजे बघूया, आता ऊन पण भरपूर कडक आहे. तर आता तर खोदणार नाही ना तुम्ही? फक्त हे एवढं सगळं साफसफाई करून घेत आहेत, त्याच्यानंतर हे खोदणार. बघा इथे खाली खाली कसे काय एवढे पडले म्हणून बरेच पडले आहेत ना. हे बघा, खाली पण किती पडलेले होते. जेव्हा असं वेलींचा झुपका होता ना तेव्हा ते दिसले नाही, पण आता जेव्हा मोकळं झालं तेव्हा दिसले. माझ्या हातातून एक खाली पण पडलं. आहेत का अजून? आहे नक्की, तेच आहेत ना, दगडी असतील. तुम्हाला समजतात हो, तुम्ही गाव का छोरा आहे ना. गावठी छोरा. संध्याकाळचे 4:30 झालेत आणि इथे आम्ही सर्व जो ढीग ठेवला होता गवत कापलेल्याचा आणि आता सुकलाय ना, तर सगळीकडे आग घातली. काही ठिकाणी म्हणजे जिथे जिथे आम्हाला भाजी पेरायची वगैरे असं एक एक ढीग करून आम्ही 3-4 ठिकाणी असं जळवलंय. सगळीकडचं असं एकत्र गोळा करून मग इथे पेटवून देणार, म्हणजे ते कसं एकत्र पेटलं जाईल. अजून तसं प्रॉपर सुकलेलं नाही आहे, थोडं थोडं मध्ये मध्ये हिरवं आहे. जेवढं सुकलंय तेवढं जळून जाईल. तिकडे पण केलंय बघा. योगने इथे पुन्हा दुसऱ्या दिवशी काम स्टार्ट केलंय. दुसऱ्या दिवशीची दुपार आहे ही.
आता वाजले 12 आणि एक साईडला माझं जेवण सुद्धा चालू आहे. मी बनवते जेवण. आज बनवणार आहे चिकन रस्सा आणि वडे, म्हणजे चिकन वडे आहेत आज. इकडे चिकन मॅरिनेशन करून ठेवले, वड्याचं पीठ सुद्धा मळून ठेवले, वाटपाची तयारी करते. सुकं खोबरं भाजलंय, आता कांदा वगैरे चिरणार. आणि इथे सुयोगने आता एक साईडला जे आपण गवत गोळा केलेलं ना तिकडे आता आग घालतायत. दुपारच्या वेळेस घातली तर ते सर्व व्यवस्थित पेटून जातो आणि आम्ही काही ते समोर उभे असतो, म्हणजे मी नसली तरी सुयोग असतातच. आणि संध्याकाळच्या वेळेस घातलं 4-5 वाजता तर ते ना लवकर विझतं. काय माहितीये, कारण की आता ना दव पडायला लागले, म्हणजे आता थंडीचं वातावरण सुरू झालंय ना त्यामुळे. आणि किचनमध्ये ना थोडं वॉलपेपर वगैरे लावले, ते मी तुम्हाला दाखवते. काल रात्रीच आम्ही लावत होतो, तर हे बघा असा वॉलपेपर लावलाय. खाली थोडा पसारा दिसतोय कारण जेवणाची वेळ आहे, जेवण बनवण्याची वेळ आहे त्यामुळे. आणि इकडच्या साईडला सुद्धा लावलाय, जिथे बेसिंग आहे तिकडे. हे लावायचं होतं म्हणून आम्ही काल ना काय होतं, काल झाकडी होती रात्री, तर ते बघायला नाही गेलो. तसं तर आम्ही नाही जात एवढं झाकडी वगैरे बघायला, क्वचित गेलो तर जातो. नमन वगैरे असेल तर एखाद्या वेळेस बघतो आम्ही. आणि हे लावत बसलेलो, ह्याच्यामध्ये बराच वेळ गेला लावण्यामध्ये, कारण फर्स्ट टाइमच आम्ही हे सगळं लावतोय. पण आता ते दिसतंय छान किचनमध्ये. नाही तर कसे ना सगळे तेलाचे वगैरे ना शिंतोड्या इथे उडायच्या आणि मग ते पुसता पण नाही यायचं. ह्याच्यावरती कसं जरा आपल्याला साफसफाई पण करता येईल व्यवस्थित. तर आता आम्ही जरा चिकन बनवायची तयारी करते. इथे कांदा, खोबरं, आलं, लसूण आणि कोथिंबीर, थोडीशी तेल घेते, कोथिंबीरच्या पाठीमागे असते ती, आणि सर्व भाजून थंड करत ठेवलंय. तोपर्यंत सुयोग काय करतात बघते. काय का संपली ती? थांबा जरा, ते निघतंय का कोयतीने? अजून सुकत नाही ना बऱ्यापैकी गवत, दव पडतं ना, दव पडते. वाटण रेडी आहे माझं. आणि इथे एक साईडला चिकन सुद्धा फोडणीला घातले, ते माझे वडे बनवून झाले. आणि इकडे चिकन पण झालंय, ते मी थोडेच बनवले कारण की जास्त खात नाही. एक टाइम खाल्लं तर एक टाइम खाणार नाही, आणि मला पण काही फारसं आवडत नाही. मी भाताशिवाय दुसरं काय खात नाही. तर अजून काम संपत नाहीये आणि बाहेर ऊन पण आहे. ऊन आहे म्हणजे असं एकदम अंगाला ऊन झोंबत नाहीये, फक्त ऊन असं वाटतंय, पण हवेत थोडा गारवा पण आहे. झालं का? 1 वाजून गेला. जेवण पण रेडी आहे. आता वाजलेत संध्याकाळचे 5:30. दूध वगैरे काढून झालंय आणि थोड्याच वेळात सुयोग डेअरीमध्ये सुद्धा जातील. चहा घ्यायचा आहे, चहा घेतल्यानंतरच ते जातात. मी थोडे इथे अशी वॉक करते. माऊ सुद्धा आहे माझ्यासोबत. आणि आज सुयोगनी बऱ्यापैकी इकडचं काम आटपलेलं आहे. मागचं बघताय सर्व क्लीन केलंय, म्हणजे ज्या काट्या वगैरे आपण सपोर्टला लावल्या होत्या त्या सगळ्या काढल्यात, भाजावळ केली. थोडीशी शिल्लक आहे, ती काय उद्या होऊन जाईल. आणि मेन म्हणजे करांदे आपल्याला खणून काढायचे आतमध्ये, जे आतमध्ये आपण गेल्या वेळेला पावसामध्ये रुजत घातले होते, तर ते आता काढून राखेमध्ये वगैरे ठेवायचे आहेत पुढच्या पावसासाठी बियाणं म्हणून. तर हा व्हिडिओ मी उद्या पण कंटिन्यू करते, म्हणजे तुम्हाला सुद्धा कळेल ह्या व्हिडिओमध्येच की करांदे आम्ही काढल्यानंतर राखेत कसं ठेवतो. तर चला मग व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघा. हो चल काम करायला चल. आता काय थंडी नाही लागत आहे ना. चल ऊन आलंय बघ बाहेर, ये चल जाऊया. चला, ते बघ तिकडे गेले, सुयोग गेलेत बघ. ये तू पण ये, ये चल पाठवून मजा. हा ही पण आली आहे बघा. हल्ली घाबरायला नाही लागली सगळ्याला ना, आहेत ना. हे बघा इथे एक आहे. तुम्ही टाकलात? मग आधीच होता वाटतं.
दिसत नाहीत ते अगदी ना, काळ्या अशा दगडी सारखे जायचे. हे बघा इकडे पण आहे. माऊ पाय धरायला नाही समारी ना. बसली आमची माऊ बघायला करंदे. हे बघ इकडे आहे. हो माऊ करंदा. हे बघ हे बघ. हे बघ आतपर्यंत गेले तेवढे. हा मोठा झाला ना. हा बघा टाकताना केवढे टाकले होते माहितीये. हे बघा हे एवढे होते, म्हणजे ह्याच्यापेक्षा थोडी मोठी साईज होती, पण आता किती मोठं झालंय बघा. करंदे वाढले. नंतर दाखवू माती वगैरे व्यवस्थित साफ करून. आणि आतमध्ये गांडूळ पण झालेत ना मोठे मोठे. हे आता आपण चिंच काय टाकलं होतं ना, म्हणून काय त्याच्यामध्ये साईज वाढली. आणि असे मध्ये मध्ये ना छोटे छोटे मिळतात. हे माऊ उठ इथून. आणि आता सकाळचे 9:30 झालेत तरी ऊन बघा केवढे. हे बघा एवढा मोठा. बरं एवढी मोठे वाढतात ना. भरपूर वाढले. आणि तिकडे आहे आपली केळ. तुला काय झालं. काय पण हलताना बघितलं की हे करते चालू तिचं. हे बघा तुटलाय का तो. हे बघा केवढे मोठे मोठे. पण हे त्याच्यावरती मुळं जी आले ती काढून टाकणार ना की तशीच ठेवणार. हे काय आलंय ते बघा असं केस सारखं पालं आहेत का ती. बघा अजून एक काढला. तुटलाय. तर आतापर्यंत बघा एवढे भेटलेत. 7 करंदे. पण साईज छोटी छोटी लावली होती, पण आता एवढे मोठे झालेत ते. त्यांना सर्व शेणखत वगैरे मिळालंय ना व्यवस्थित. हे बघा ह्या साईडला पण असतील, आपण टाकले होते. माती हे असेल ना, टणक असेल ना आता. आता बघूया ह्या साईडला मिळतात त्या. मिळतील नाही असं नाही, कारण आम्ही टाकताना जवळजवळ काहीतरी 10-11 टाकले होते. बघूया मिळाली तर दाखवू. तर एवढेच आहेत हे. आणि आम्ही जवळजवळ टाकले होते ना ते, त्यामुळे ते कसं एकमेकांना पण चिकटले असतील. आता ह्याची सगळी माती वगैरे काढून घ्यायची आणि हे राखेत ठेवायचे. हा एक काढून द्यावा. ते बघा जॉईंट झालेत ना. मोठे आहेत ना भरपूर. मग आता हेच आपण ठेवायचे बियाणांसाठी. मग हे खाल्ले तरी चालतात ना. एवढे सगळे नाही ठेवायचे. एवढे सगळे काही गरज नाहीये. कापून टाकले तरी चालतात ते. असं काय अख्खाचा अख्खा ठेवायला पाहिजे असं काय नाहीये. म्हणजे आता मी तुम्हाला, हा आता मोठा आहे ना हा बघा, तर हे कट करून टाकले ना पुढच्या पावसामध्ये तरी चालतात ते. 7-8 तुकडे होतील. एक सुद्धा आपल्याला एवढा मोठा बियाणांसाठी खूप झाला हा. हे बाकीचे काय आपण आता खाऊ शकतो, उपवास वगैरे असेल तेव्हा. ह्या करंद्यामध्ये ना मी आता पाणी टाकून ठेवते माती जाण्यासाठी. पाणी पण भरपूर लागेल कारण करंदे पण भरपूर मोठे,
टब पण मोठा आहे. तर एवढं पाणी मी टाकून ठेवलंय आणि हे स्वच्छ धुवून झाल्यानंतर ना त्याला राखेत ठेवणार. ती माऊ बसले इकडे, खाऊन पिऊन झालंय आता आणि आता आराम. आणि मी तर बाहेर गेलो होतो आणि प्रज्ञाने इकडे हे पाणी टाकून ठेवले करंदीमध्ये. ते आता जे आम्हाला राखेमध्ये ठेवायचे तेवढे आम्ही राखेत ठेवणार, बाकीचे आम्ही असे म्हणजे वापरण्यासाठी किंवा खाण्यासाठी घेऊ शकतो. ठेवण्यासाठी आमच्याकडे आता राख जास्त अवेलेबल नाही आहे, थोडीच आहे. तर ते आम्ही नंतर ठेवूच राख आमच्याकडे 2-3 दिवसां म्हणजे जमा झाले की. आणि ते राखेमध्ये आतमध्ये ठेवले की कसे म्हणजे पुढच्या वर्षी आपल्याला ते परत रुजायला घालण्यासाठी ते थोडे थोडे राखेमध्ये असे मोड येतात. तर ही अशी प्रोसेस आहे. तर चला व्हिडिओ पण आम्ही इकडेच एंड करतो. इकडे काम करते, भांडी थोडीफार पडली ती घासून घेते बघ. सकाळी एकदा झाली, आता परत जेवल्यावरती. अशी थोडी थोडी करून ती 2-3दा घासते, 4 वेळा होतो, 3-4 वेळा घासते. चला आम्ही इथेच व्हिडिओ एंड करतो. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.